नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो नमस्कार. जमलेल्या माझ्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांच्या चरणावरती वाहनाचा मुद्रा करून रसिक मायबाप प्रेक्षक हो आपल्या सर्वांचा आराध्य दैवत श्री गणराया यांच्या आपण प्रसन्नमय अशा वातावरणामध्ये सर्वांना दर्शन लाभलेला. आता आपल्यासमोर नटखट नृत्याची मित्री राधा गवळण आणि साऱ्या गोपिका कृष्ण सुदामा वागळा यांचे समाज प्रबोधन करणारा संवाद आपल्याला पाहावयास मिळणार आहे. रसिक मायबाप प्रेक्षक हो तत्पूर्वी कंस राजाची बहीण पुतना हिचा आध्यात्मिक भाग आपल्यासमोर सादर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. जमलेल्या माझ्या रसिक मायबाप प्रेक्षकांच्या पुन्हा एकदा मानाचा मुद्रा करून सविनय सर्ष सादर करत आहोत. पुतना राक्षसीचा वध कंस राजाच्या बंदीशाळेमध्ये देवकीच्या 6 बाळांचा कंस राजाने वध केला. सातवा बळीराम द्वारकेला देवकीचे 8वे बाळ मध्यरात्री बंदीशाळेमध्ये जन्माला आले. बंदीशाळेतील नॉर्मल निद्र अवस्थेमध्ये असताना वासुदेवाने देवकी आणि यशोदेच्या बाळांची अदलाबदल केली आणि कंस राजाचा कर्तनकाळ गोकुळामध्ये वाढू लागला. काही दिवसामध्ये कंस राजाच्या नंदाच्या चमत्कारी बाळाचा संशय येऊ लागला आणि त्यानं आपल्या मानलेल्या बहिणीला मायावी पुत्र राक्षसीला त्या बाळाच्या वधासाठी पाठवलेला आहे. परंतु कृष्णदेवाने त्या पुत्रेचा वध कशा प्रकारे केला हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. पाहतच रहा एक आध्यात्मिक भाग पुत्र राक्षसीचा वध.
मायबाप प्रेक्षक हो, या गोकुळामध्ये मायावी राक्षसी पुन्हा एका सुंदर असा स्त्रीचं रूप धारण करून या गोकुळामध्ये प्रवेश करत आहे. मी तुझ्या बाळाची मुलगा नाही, मगरीची राहणार आहे. माझे पती ज्येष्ठ विद्वान ब्राह्मण आहेत. त्यांनी त्यांच्या दिव्यशक्तीने पाहून सांगितले की नंदाच्या घरी एका महान आत्म्याने जन्म घेतला आहे. त्याचे दर्शन घेतात स्वर्गसुख प्राप्त होईल. म्हणून मी ईश्वराने मी ब्राह्मण बनले आहे म्हणून तुला माझी भेट देऊ शकत नाही, परंतु तुझ्या बाळाला एक वर देऊ शकते. माझ्या पतिदेवांकडून मला एक सिद्धी प्राप्त आहे. माझ्या स्तनातून सदैव अमृत राहत असतात. त्या तुझ्या बाळाला पाहता तू अमर होईल. ते तुझे बाळाचे मागे रसिक मायबाप प्रेक्षक हो, शेवटी या सुंदर स्त्रीनं ही सुंदर सुंदरी एक चांगल्या प्रकारचं रूप धारण केलेलं असतं. शेवटी मायावी राक्षसी आहे. त्या बाळाला आपल्या Bye.
हॅलो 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 मायबाप रसिक प्रेक्षक हो कुमार शिवान शेठ मुन्नाथ योगेश सुकम यांच्याकडून या गीतासाठी व नृत्यासाठी 501 रुपयाचं बहार पारितोषिक रसिका हो आताच झालेल्या डोळ्यांच्या नृत्यासाठी व गीतासाठी आलेल्या पारितोषिक पुढील प्रमाणे नमन प्रेमी तुषार शिगम आणि उदय पवार मावळतवाडी शिपोशी यांच्याकडून 101 रुपयाचं बहार पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे ओमकार सांडील यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचं बहार पारितोषिक आलेलं आहे. कोकण प्रेमी दिवेश युट्यूब चॅनलचे मालक
दिवेश अनिल सुकम गाव दाभोळे वरती सुगमवाडी यांच्याकडून 101 रुपयाचा पारितोषिक आला आहे. श्रेयश तेजस जाधव तुरल राऊळवाडी यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. श्री गणेश सेवा मंडळ दाभोळे वरची सुगमवाडी तरुण विकास मंडळ मुंबई आणि सांगली ग्रुप या तिन्ही मंडळाच्या वतीनं आमच्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी रोख 1001 रुपयाचा बहारदाराचं पारितोषिक आणलं आहे. आम्ही हौशी कलाकार नमन मंडळ बनवली. या सर्वांचे शतशः धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या बाजूने विजत आणि निराली जशी निरागस फुलाप्रमाणे उमळते कळी. काही नाही जवळ जातो त्यांचा वेळी तशाच धाक द्यायला ऐका कोण वाली. अगं वाली, कशाला पाहिजे वाली? याचा आपणच वाली. बघा आपणच म्हणजे प्रेक्षक वर्ग सर्वांनी मनावर घेतलं तर का नाही होणार. बरोबर आहे तुझं, पण आपण बोलतो या प्रेक्षक वर्गाचं काय. मग प्रेक्षक वर्ग पण असणार ना आपल्या सोबत असं राधा त्याला पाहत ना. थोडीशी चर्चा करते बरं. आता त्या माणसाला बसकायला कोणतं कारण लागत नाही. हो, बरोबर आहे तुझं. पहिली माणसं कशी चर्चा करत होती. सगळीच माणसं 100 वर्षाच्या पुढे जगायची. पण आता वय वर्ष होण्यासाठी त्याच्या आधी तिथे आपण काढली. हो ग, आधीची माणसं स्वतः शेती करून आपली उपजीविका भागवायची आणि आता काही वेगळंच बघ. हो ग, पण परिस्थिती थोडीशी बदलते. लोक चुलीवरचं जेवण खायला पसंत करतात. नाचणीच्या भाकरीसाठी लोक तरसतात. आताची लोक नाचणी विकत घेतात. पहिल्यासारखी शेती करायला लागले तर जर आणि जर यामधील परिस्थिती तुमच्या डोळ्यासमोर आलीच असेल. हो, नक्कीच. एवढं तरी देशाचे लोक हुशार आहेत. आज आपल्याला बाजारात जायचंय. अगं हो, पण याच्या पुढची वाट कोठून आली कशी मला तर काहीच माहिती नाही. बघ आता मी काय करायचं. आता काय ते शेरडा मावशीला बोलवावं लागणार. माहिती कोण मावशी? हो हो, ते मारुती मावशीला. ते बघ मावशी. अगे मावशी. कोण ग? अगं मावशी राधा. राधा? हो मावशी. काय झालं तुला सकाळी सकाळी बॉम्ब लायला? अगं मावशी येते ना बाजाराला. बाजाराला जायचंय? हो ग मावशी. मग आलेच?
अगं तुम्ही बाजारात चालल्या करा, तुम्ही काय घातलं तर दिसतंय, नेसलं तर काही दिसतंय, पण काय घेतलं सांगितलं पाहिजे. मावशीने सांगितलंच पाहिजे का? म्हणजे काय त्याच्या मालाची आवड कशी द्यायची आता? मावशी राजा धरल्यावर सुरुवात. हा हो द्या सुरुवात. मावशी आहे सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने. अगं बाई, आता यमुना तीराला गेल्यानंतर काय पाणी भरणार का? बोट घेऊन येणार तू? तुला ऐकून तर घे. हा बोल. सांज सकाळी यमुने तीरी माठ भरले पाण्याने, गडबड केली या बायाने माठ भरलेवर दयाने. हो? मग चांगलं दही घेतलंयस ना? हो, मावशी. घट्ट आहे ना? हो, मावशी. हो छान घेतलं ना, जाऊ दे. हो मागे बघू. अगं हिरा काय घेतलंस ग? मावशी सांगते सांग. होता कोंबड्याची भाव तेव्हा आधी मला जाग. अगं रात्री सकाळी पाहून झाली की कोंबड्यानंतर तू काही उठतेस का लवकर? मला वाटतं भाकऱ्या मला उठते. हो वाटतं. हा सांग बघू. होता कोंबड्याची भाव तेव्हा आधी मला जाग. गोट्या जाऊन पडली गाई वासरांची गाठ. होता कोंबड्याची भाव तेव्हा आधी मला जाग. गोट्या जाऊन पडली गाई वासरांची गाठ. म्हणून मी आज दुधाचे माठ. अगं बाई, आम्ही चॅलेंज घेतलं हो. बोला काय घेतलं? चालायचं नाही. अगं बाई. हा सांग बघू. दयादुधीची विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. बघा काय म्हणते बघा याची मुकली. सगळ्यांचा प्रपंच चालतो की नाही हो चांगला? मग सांग पुढे बोल. दयादुधाची विक्रीने प्रपंच चालतो आमचा नवा. मी आणलाय खावा, तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर सरळ लाईन लावा. कशी माझी चिमुकली आहे, कशी बोलते. मूर्ती आहे मग कशी कीर्ती आहे तिची. हा बोला काय घेतलं? लागायचं नाही. तू पसंत ग माझ्या
महाराजांकडून खास तुझ्या नृत्यासाठी 201 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. अहो काय म्हणताय का आणि त्यांचं म्हणणं असं आहे की तू त्यांचं नाव घ्यायचंय. मी त्याचं नाव घेऊ हो हो. मी एवढी त्याला आवडली की काय हो जयसिंग सिंग कुठे आहात तुम्ही हो जयसिंगराव हो या जरा पुढे बघूया हो ते जरा जुगलबंदी साधना आपण वाटतं कुठे हो लाजायचं नाही या की जरा पुढे मला दाखवा विचारा तुमचा जयसिंगराव मावशी राग नसावा मावशीला बसावा कारण कलाकाराने कला दाखवणे हे कलाकाराचे काम आहे आणि त्या कलेला दादेने माझ्या बसलेल्या तमाम रसिकांचे ध्यान आहे म्हणून म्हणताय का इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस काय म्हणतात काय म्हणतात राईस इंग्रजी भाषेत तांदळाला म्हणतात राईस जयसिंगराव मला वाटतं मी मस्त त्यांना आवडले त्यांनी कसं केलं मावशीला चाळीस हा छान केलं की नाही हा हो बाई बोला आता काय सिमेंट नाही लोणी लोणी मग छानच घेतलाय मग चला आपण जाऊया अगं आता काय झालं थांबायला ग मावशी अंबामुलीला विचारलं तू काय घेतलं सांगितलं नाही बघ. अगं अगं मी गरमातली बाई कशात काय पाठ्यात बाई आज काय उद्या असं माझी परिस्थिती आहे मी काय सांगणार तुम्हाला एवढी म्हातारी बाई ग मावशी काय घेतलं ते सांगितलं पाहिजे बघ. मला सांगितलं पाहिजे मावशी. अगं एवढा तुमचा अक्का आहे की काय अगं बाजारात जाताना आहे वळणाची वाट ग मावशी हा बाजारात जाता आहे वळणाची वाट मी घेत नाही तर आणि आता आपण करूया शिरगार अगं हे दादा अगं आपण बाजाराला चालले का ना हा एवढा यमुना घाट कसं पाहिजे चालणार आपण नाच ग मावशी हो चला तर जाऊया साज करुणी नारद जली
Thank
पृथ्वी माता गायीवर घेऊन विष्णूला शरण केली आणि म्हणाली, विष्णू कोण पृथ्वीवर तुला बोलत आहे? तेव्हा श्री विष्णू म्हणाले, काळजी नका करू, मी देवकीच्या पोटी आठवता घेऊन तोटाचा नाश करेन. तो मी आठवतात श्रीकृष्ण भगवान बोला भूतली कवते. हरी विठ्ठल. पण हो, त्या कवचाची खोड कशी मोडायची? आले लक्षात, मथुरा जाण्याचा दूध बंद केले पाहिजे, मग तर आपल्याला चालतून येईल. ही कामगिरी आपण न करता आपल्या मित्रावर सोपवली पाहिजे. सुदामा, ए सुदामा, आलो रे देवपाल. कारण म्हणजे एकच आहे. 16,108 वेळा नाटनाकरण मथुरा नगरीत लागतात. त्या न जाऊ देता आपल्यात उकळत झालं पाहिजे. ही कामगिरी मी तुम्हा दोघांवर सोपवत आहे. एवढीच ना कामगिरी, जाऊया आपण कुंजवनात. येतो मी. अरे सुदामा, देवाने सांगितलेली तू कामगिरी ऐकलीस ना? बाबा कामगिरी पूर्ण ऐकली बघ. कामगिरी पूर्ण ऐकली. हो तर कामगिरी कशी वाटली तुला? लहान आहे की मोठी आहे? अरे कामगिरी छोटी आहे. छोटी आहे ना? हो तर हो, माझ्याने काय कामगिरी होणार नाही. छोटी आहे मग तू कर. अरे वेळायच काय? काय वेळ आहेस काय? आपण दोघांनी मिळून कामगिरी पार पाडायची आहे. आपण दोघंच. मग गवळणी किती आहेत? 16 शस्त्र 108 गवळणीचा आपण वेळ. विचार कर जरा. नाही बाबा, झेपणार नाही बघ. नाही जमणार ना? त्याचे आता करणार कोण? पण मी काय म्हणतो, काय? देवबापांच्या हद्दी आपल्याला पाळलीच पाहिजे. होय, ते पण बरोबर आहे. अरे विसरलास की काय? काय झालं? अरे आपल्या जोडीचा बोबडी आहे अरे ना. हा, बोबड्या बोबड्या. हो, कामगिरी बाबा 100% त्यांना करणार. बोलावून आपण घेऊया. पटकन हात मारून आज असेल तर बोलू. असेल बघ बाबा, असलाच पाहिजे आज. कमाल केला असता मग. हे काय माहित नाही? आवाज तर देतो. हात नाही त्याला. अरे बाबड्या रे, बाबड्या. काय वाजलं रे इथं? मला वाटतं जवळ नाही दिसत. काय? छे, आवाज आला कसला रे? तुला ते काय म्हणतो? अरे बाबड्या रे, बाबड्या. काय रे तुझा काय रे? अरे बाबड्या, लवकर या, लवकर. अरे कुंजवनात आलो रे, गावी वाटला घेऊन गावी वाटला. अरे बाबा, तू नाही वाजलं, असू दे. अरे आज गरज आहे इथे. अरे माझा पती कुठे आहे? बोलते. आज माहिती आहे. अरे आपली ताबू नाही कुठे आहे? ताबू आणि ताबू काय पण बरोबर आहे. ताबू काय पण बरोबर आहे. अरे बाबा, तुला पण घेऊन ये. आलो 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 सुदामा. अरे ताबू काय कुठं झाले? ताबू अरे आलो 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 थांब. धिंधन आलो आलो. गाई सोडीला राणी वडी सुदामा, सोडीला राणी. गाई सोडीला राणी वडी सुदामा, सोडीला राणी. Bye.
अरे तुझाले या माझ्या चाकू गायला तू का मानतोय गाय लाटा कशी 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 मी काय म्हणतो ना गायची पद्धत बाबा वेगळी आहे दोन्ही नवरा मारते एक मारली पाहिजे ना दोन्हीला मानते या गेल्या प्रधान धामीत केलं रे त्या गायला धामीत एकदम केला नाही काय आहे असं ऐकलं काय करून काय आला मी काय म्हणतो माहिती आहे ही तुझी गाय आहे ना काय म्हणतोय ती आणलीच तरी कुठून तू घातावर आणले घातावर 35 रुपयाला आणले 35 रुपयाला अरे बाप रे त्याला काय 35 रुपयाला आणणार 35 रुपयाला आणले बरोबर खरं बोलतोस खरं म्हणजे काय या मेल्या पोला खाती आणावी लागली हा काय मेला घन गुलाटा मेल्या मोठा खाता म्हणजे एक नंबरचा मेला मेल्या होतात कुठं तू मी वरच्या रानात बायका उचलत म्हणत होतास काय एवढा काय वरच्या नानात काय झालं काय होतं वरच्या नानात पुढे जाताना मला वाघ दिसला कोणाला माझ्या वाघ दिसला अरे बापरे काय केलं काय मग काय केलं तुला एवढा मोठा भेला हा मग अरे बापरे भेला होता एवढा मोठा द्याला काय केलं मी त्या भेलावर चढलो वाघ दिसल्यामुळे माझा भेलेवर काय वाघाला काय केलं वाघ आला त्या भेलाखाली असं असं वाटलं म्हणजे माझ्याकडे बघू काय झालं पुढे मला रजवी झाली मेलेला भेलेवरच नवी कशी झाली मेला खाली भेलेवर गेल्यावर कशी झाली काय केलं
वाघाची शेपटी धरली, कार, कार, कार. साला. मी याला सांगणार वाघाला गरगार गरगार जेवण कधी नाही का? मी याला जन्माचा खोटा पोर एक वाघाचं छोटं पिल्लू होतं. अरे हा पोर आहे ना तुला? अरे खाली काय आहे पोर? गेल्या खाली कोंब आहे तुला माहित आहे? काय ते त्या? काय तो पुढे लिहिलं आहे ना, IWU भेटेल मागचं लिहिलं. अरे काय मरते अरे बाबा, वरच्या जाणी गायला पत्ते बांधली. हा? लगेच आ. ए, तू. वरची सुगमवाडीतील मुली शिवानी, सानिका, सपना, सिद्धिजा, प्रतीक्षा, पल्लवी, आरती, सिद्धी, श्रद्धा, पद्मिनी, दिया, समीक्षा, वैष्णवी, तृप्ती, श्रुती, विषारी सापाला नाग म्हणतात, चिंगारी भडकते तिला आग म्हणतात. विषारी सापाला नाग म्हणतात, चिंगारी भडकते तिला आग म्हणतात. आणि या सुगमवाडीच्या सर्व मंडळींना घाडे वाघ म्हणतात. वाघ म्हणतात. संदेश बेंडके 8866 दाभोले बेंडेवाडी यांच्याकडून या आमच्या कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं पारितोषिक श्री गणपत लक्ष्मी. अरे बांधलीत का नाही? गाय बांधलीत का नाही? अरे काय बांधलं? काय बांधलं? इकडेच बीडला आला नाही माहिती नाही. इकडनं कधी आला समजला पण नाही. तिथलं एक आहे. छोटी बाई घेऊन आली. छोटीबाई काय छोटीबाई बरं तुझा त्या पोरावर काय पण मी काय म्हणतो? काय तू होतास कुठे? बरं होता तुला काय सांगू काय? पहिले दिवसात गेलो होतो ठाकरवाडीला. तू इथे ये अच्छा अच्छा आता सांग पहिले तुला काय झालं माहितीये काय? पहिले हा पोल आहे ना, हा कितवा पोल माहित आहे तुला? कितवा? या जीवाला ठाकरा पोल. वालवाल वालवाल नुसता वाल. अरे काय? अरे बाबा या जीवाला खतना पोला झाली. या जीवाला खतना पोला झाली. गेले आकडा व गुदगुदत या. अरे तुला काय सांगू तुझ्या या पोलांना माझं तुहान काल कालाय केला म्हणजे अरे भावा अरे काय केलं? संदेश बेंडकर 8866 दाभोले बेंडकरवाडी यांच्याकडून आमच्या कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं बारदानाचं पारितोषिक आलं आहे. आम्ही हौशी कलाकार जमन मंडळाच्या आभारी. धन्यवाद. अरे बाबा तुझ्या खाला मोठा म्हणजे मोठा झालं. पोटामध्ये काय तुला टाकतो या कलियुगात जन्माला आलेली पोरा धन गुलाची. अरे त्यातच तुझा मुलगा आहे ना. अरे बाबा याला काल्या कर्माचा पापी मागाचा एक मुंबईचा पापी. तरी मी म्हटलं आपल्या श्रीकृष्ण देवाचा खालचा जन्म का घ्यावा लागला. अरे बाबा युगानुयुगे
त्या परमेश्वराला वेगवेगळी रूपं घ्यावी लागली. पण मी काय म्हणतो सासूरवाडी गेला होता का? अरे होय आता अर्धवट सोडला. काय माहिती आहे त्यांचा एका दिसला आता लवकर सांगायचं लवकर सांग. काय उशीर नको करू बाबा सांग. अरे सांगू तुला काय सांगू, बरेच दिवसात सासर वालीत गेल्याच्या नंतर माझी मामी आणि माझी काय अरे बाबा एवढ्या झाला काय तुला म्हणजे अरे एवढ्या खूप झाल्या ना खुश जावं भले दिवसात आलं ना. अरे आता मला वाटलं काहीतरी कोंबडा बिंबला कापतील. अरे मग अरे त्या दोघींनी काय केली माहितीये काय? काय केलं तुझे? अरे बाबा सकाळी उजाडला आणि दोघी काय म्हणतात माहितीये काय? मामी म्हणते मामी काय म्हणते माहितीये काय? काय म्हणते? जावयानं आलं होतं आता गुलाब वाला. अरे बरोबर आहे तिला जावायला बोलाय का बरोबर हा गुन्हा किती म्हणते तर बरोबर आहे. या पोराला घेऊन गेलो होतो ना सांगाती बाबा. या पोराच्या कदर काय तुला अरे बाबा सकाळी गुलाब खोलली. गुलाब खोलल्याबरोबर मामी काय म्हणते माहितीये काय? जाळून आता गुलाब खोलताव ना कुठं पिटिया भेटला तर बघा. पिटिया आणि मेवणी काय म्हणते माहितीये काय? मग कुठं भेटली तर बघा. मग या दोघींना झालं काय म्हटलं, एकीला पिटिया खावता वाटतो, एकीला मग खावती वाटते. आता म्हटलं कालबा कुठं शोधू एवढा लहानात टाकालत गावातली 50 सगळी गुलाब घेतली. ह्या गेल्या काल तोंड्याला आणि गेलो रानात गेल्याच्या नंतर हा गेला नुसता रानात वलवाल केली. आणि ह्या गेल्याला त्या गेल्यावर सुद्धा मोठं कालबं दिसलं. काय म्हणतो काय याला गेल्याला दिसलं. हा म्हणतो बाबा हा एवढा मोठा घडर कसला? बरं म्हटलं मेल्या घड नव्हे. अरे तर कालबाय बरं झालं मेल्याची नजर लय चांगली ना. आता म्हटलं त्या मेल्याला मेल्याखाली बसवला. आता म्हटलं माझ्या मामीचं पण काम झालं आणि मेवणीचं पण काम झालं. बाबा ह्याला तिथं ठेवला मुलाचं पण भेटणार आणि किती आपण भेटणार. अरे बाबा धावत पळत घरी आलो रे. मामीला म्हटलं तुला आता पिटिया भेटणार. काय म्हणतो? मेवणीला म्हटलं तुला आता मध भेटणार. ती आणायची कचाक न. दोघींना म्हटलं एक बालदी घ्या. मामीला म्हटलं तू एक बालदी घे. मेवणीला म्हटलं तू एक बालदी घे. आणि बाबा अरे नाही हो तू सांग. अरे पोरा इथे गप्प पडा. अरे बाबा त्या दोघांना पण घेतली आणि जंगलात आल्यावर ह्या मेल्याला पहिल्याला बघत तिथं उभा आहे काय? तिथं उभा होता. ह्या मेल्याला सांगली तिथं कालबं काढ. हा मेला काढायला तयार नाही. मेल्याच्या मनात मोठं पाप एक नंबरचं. बाबा काय केलं काता बता मी वरती चढलो आणि हा मेला खाल्लं माझ्या बघी सगळं पॉट बी घासपातलं आणि वरती भेल्यावर चढलो. भेल्यावर त्या कालब्याजवळ गेलो. असली मजा कालब्याजवळ गेलो आणि ह्या मेल्याच्या मनात काय आलं काय माहिती. कालबे एक दगड घेतला आणि मेल्याच्या कालब्यावर मारल्याबरोबर सगळी मास्का होती ती सगळी माझ्या अंगाला असली. अरे माझ्या अंगाचा हुलोक झाला ना. अरे बा इकडे खांदवतोय तिकडे खांदवतोय नुसता हुलोक झाला. आणि तर खांदवला सुधारिया काय बरं त्या भेल्यावर तुम्ही हवे राहून त्याला झालो रे. अरे बाबा तू झाल्या पहिल्यांदी हगीरा झालो. अरे हगीरा झाल्याबरोबर खाली मामी होती. मामी म्हणते पिटिया वाटतं पडू लागलं. बालदी लावते. अरे बाबा त्याच्या पाठोपाठ लगेच मी मुद्द्याला पण झालो. अरे मुद्द्याला झाल्याबरोबर मेवणीला वाटलं मध वाटतं पडू लागली.
लागली नाही आता पुढे काय बोलूच नको. ती चांगली गंमत झाली. कशी सगळी गंमत झाली ना? आम्ही तुला कशासाठी बोलवलं ना माहितीये? कथेला तू विसरलास वेड्या. कथेला बोलवलं. आपले ते आपले श्रीकृष्ण आले होते. बुद्ध लोक पप्पा आले होते. कथेसाठी आले होते. शेतीची कामगिरी झाली. कामगिरी तकली थोडी कामगिरी छोटे एकदम. काय कामगिरी काय सांगत हे बघ, 16 शस्त्र 108 गवरणीचा मेळा. तो थाट माट करून मथुरा नगरी चाललाय. बाप रे तो मथुरा नगरी न जाता आपल्या झोपड्यात राहायला पाहिजे. ही कामगिरी आपल्याला मार पाहिजे बघ. आपल्या थांबल्याला करायचे आहे ना. हो, हो, हो. आपल्या सगळ्यांना करायचे. अरे पण त्या गवळणी कुठं आहे? अरे आता झाड सोडून वरती आले. त्या कधी येतील बरोबर. लपून बसूया लपून बसूया आपण. ए वाटते आपण लपून. हॅलो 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 रुपेश हतपले यांच्याकडून या गीतासाठी 201 रुपयाचा महाराजांचा पारितोषिक आणलं आहे आणि या गीतासाठी वन्स मोर वाहे जोड जोड दारा रात पाडला राहून लागले
आराध्या व तन्वी संदीप सोयरे मानववाडी यांच्याकडून या छोट्या नृत्याच्या भिजलीसाठी 201 रुपयाचं महादान असं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे उज्ज्वला सुवारे यांची नातवंडे ऋतिक तांबे, विहान तावडे, सात सुवारे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक, सिया सुधीर सुकम पुणे यांच्याकडून या आमच्या कार्यक्रमासाठी 101 रुपयाचं महादान असं पारितोषिक आलं आहे. नैना हर्ष दाभोळे, बाप्पा मोर्या सावंतचे मालक ओमकार पवार, सतीश घाटकर, श्रीपद पवार यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. या सर्व बक्षीसदात्यांचं हौशी कलाकार नमन मंडळ घडवले अत्यंत आभार. धन्यवाद. मी काय म्हणतो माहिती काय म्हणताय तुम्ही घरी होत ना पातळ होत पाणी होतं असंच लोकांना पातळ कसं आता पातळ कसं काय तर तुम्ही बोललंच का ते सांगा मला फसवता आम्हाला फुटलं कसं तेच माहित नाही काय सांगायचं मी काय म्हणतो तुम्हाला सांगतो आलीस कुठून अरे मी आम्ही आली का कोकणातून आणि जाणार बंदराला अरे आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ अगं 12 मार्गाचा एक मार्ग करून देते श्रीकृष्ण देवाच्या कुठे जाशील तू अरे तुमच्यावर विश्वास ठेवायचा तुम्ही कोण आहात कशा कुठल्या रूपात बाबा विश्वास कुठे आहे तुमचा
काय बोलतो काय नाही. काय विचारतो ना? तुला विचारतो हो, बरी आहेस का? बरं मी काय म्हणतो मावशी आता ओळख पटली मग आता आमच्या कायद्याने तुला थोडा वेळ या मुलीच्या घरी बसायला अरे त्या उपमाने त्या मुली बसणार नाही मला मुली कापल्या म्हणून विश्रांती घेते अरे ना अगं तुम्ही कापल्यात म्हणून विश्रांती घ्या यांच्या उपमाने त्या मुलीच घ्यायची नाही काय झाडी आहे तुम्ही काय कोणा दाखवते? मी काय म्हणतो आपण पण दारात माणूस ठेवा. आपण जाऊया तू इथंच थांब दारात ठेवायचा. अलो बापले मी इथं थांबतो. ठीक आहे तुम्ही जा आणि आमच्या देवबापाला पाठवून द्या पाहतो तुझ्यावर भरावसा खूप. तुझे भरावता काय ठेवतील हे जाईल पण बाजारला निघून तू थांब इथं. तू देव बापाला लगेच पाठवून द्या हा? आणि हे अवघडचा खाल्ला तिथे का पहिले ते तर मडकीत कोण घातला नाही तुझ्या अवधशी चल बस वा येतोस काय तू येतोय? नाही, थांब, थांब इथे. थांबतोय? तू बघ. हा? थांब. अरे बाबल्या अरे मनीष ठाके यांचं म्हणणं आहे मावशीला नाव द्यायचंय हो मनीष ठाकेचं म्हणणं आहे मावशीला नाव द्यायचंय तो काय करते बघा मंदिरात टेबलावर ताटात घरे अरे तुला समजलं की नाही गल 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 अरे नाही, सरळ आहे का? मजगर टेबलावर ताटात घरे मनीष ठाके दिसतंय बरे फटकी झाले मावशीला नांदायचे जेव्हा खरे बापले बापले हे बघल्या तुला सांगून देते बघ दोस्ती केली तर जेवशील ताकद लोक कशात जेवतात अरे दोस्ती केली तर जेवशील ताकद जर का मावशी बरोबर गद्दारी केली तर तुला नेऊन ठेवून कशी खातात ठीक आहे मावते लवरानी बसल्या ना हो हो त्याला बसायला काय अरे झालं मला बसता येत नाही बसता येत नाही हो. तर माझं खातेच कशाला एवढं बसता येत नाही उठता येत नाही. उठता येत नाही आणि उठता येत बसता येत नाही माझी अशी परिस्थिती आहे काय झालं तुला रोग तरी कुठला झालाय बसता येत नाही उठता येत नाही अरे माझा एक सांगा कमी आहे. कमी आहे हो. काय काय हो. कधी बसत नाही ती बसते ए, तू रसिक हो सूर्यास्त झाला तरी असतो थोडा संधी प्रकाश सूर्यास्त झाला तरी असतो थोडा संधी प्रकाश आठवणी तशाच कायम राहतात संपला जरी तुमचा सहवास कैलासवासी मोहन विश्राम सुकाम यांचे भाऊ कैलासवासी मोहन विश्राम सुकाम यांचे भाऊ सन्माननीय संजय शंकर गातकर यांच्याकडून छोट्या भाकऱ्यासाठी रोख 501 रुपयाचं बहादर पारितोषिक आलेलं आहे आम्ही हौशी कलाकार नमन मंडळ यांचे आभार धन्यवाद आपण जाऊन विचारले पाहिजे राजे उशिरा तुम्ही आला आणि त्याला कुठे आणि त्याला मथुरेला मधुरचा रस्ता प्रतिबंध आहे आम्ही दुसऱ्या मार्गाने जाऊ. 12 मार्गाने करून तिथे श्री भगवान उभे आहेत कसे नसतात मग राजे कसे असतात पायी पद्म देवी हिरा
मस्ती किती ना सोन्याच्या विटेवर विटर विटर करत उभे असतात. ते मात्र खरे. तेव्हा गाण्याच्या घोड्याने तुला उचलला, त्याला आपल्या ठुकरीला बाजून ठेवला आणि आटावर लावला. तिचं समोर धारण केलं आहे. आपली ओळख सांगा. ऐकण्यामध्ये कशावरून जा तुम्हाला रजा आहे त्याच्यावर दिलेलं वचन तू पूर्ण कर Oh
रसिक हो, आता तर झाल्या राधाकृष्णाच्या प्रेमगीतासाठी फ्रान्स प्रवीण सुगम यांच्याकडून 201 रुपयाचा भारताचा पारितोषिक आलेलं आहे. दिवेश आणि सुगम दाभोळेवरची सुगमवाडी यांच्याकडून 100 रुपये. युवराज तुषार रावण, श्रद्धा तुषार रावण यांच्याकडून 201 रुपये. त्याचप्रमाणे संतोष गुरव खालची गुरववाडी यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचं पारितोषिक. रुपेश हरपले यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. त्याचप्रमाणे रुपेश हरपले यांच्याकडून 301 रुपयाचं पारितोषिक आलं आहे. या सर्वांचं असं म्हणणं आहे की हे गाणं शाहिरांनी रंगमंचावरती येऊन सादर करायचं आहे आणि या गीतासाठी वन्स मोर आले आहे. ही बातमी जगल्या दुष्ट कवसाला कळली. बघतो येत आपल्याला चाल करून विपण जातो त्याच तयारी.
अंधार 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 असं घडलं तरी काय दररोज अपुरे देणाऱ्या गवळणी आज एकाएकी बंद आणि माझ्या लक्षात त्यानंतरच्या कारखान्यात काहीतरी सगळ्यावस्ती केली असतात कारण पुन्हा राक्षसने सुद्धा हरामखोराचा शेवट करण्यासाठी पाठवलं. त्याच्याकडून सुद्धा काही उपयोग झालेला दिसत नाही. काय करावे काहीही कळत नाही. अरे लक्षात आपणच काहीतरी उपाय शोधला पाहिजे. या मथुरे नगरामध्ये एक यज्ञ सोहळा पार पडावा आणि त्या यज्ञ सोहळ्यासाठी श्रीकृष्णाला प्रणाम यांना आमंत्रित करावा म्हणजे त्यांचा शेवट माझ्याच करावा. ही कामगिरी अक्रूर मामावरती बसवली पाहिजे. अक्रूर मामा बरोबर आहे? अतुल्याच्या माझ्यामध्ये गौतराज यांच्या चरित्रावर बोलतात. हा आशीर्वाद असो अक्रूर महाराज. आम्हाला एकाकी बोलण्याचे कारण अक्रूर मामा आपल्याला बोलवण्याचे कारण म्हणजे एकच आहे. आम्ही आपल्या राजवाड्यामध्ये हनुमान यज्ञाचा सोहळा पार पाडणार आहोत आणि या सोहळ्यासाठी आमचं मार्गमंत्र श्रीकृष्ण यांना तुम्ही निमंत्रित करा. हे कामगिरी आम्ही तुमच्यावर संपवत आहोत. महाराज आपलं काम झालं पूर्णच्या. अक्रूर मामा आपल्या राजवाड्यातील सर्व दुकानला इशारा द्या आणि या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यासाठी येतो आम्ही. ठीक आहे. म्हणजे माझ्या लाडक्या परमात्म्याचा वध करायचा वाटत नाही पण माझा परमात्मा श्रीकृष्ण यांचे सहरी ढंग आणि पाळल्याशिवाय राहणार नाही. चांद युक्ती आहे त्या निमित्ताने तरी माझ्या श्रीकृष्णाची भेट होईल. चला चला तर मग.
प्रेक्षकांना पुन्हा एकदा हौशी कलाकार नमन मंडळाचा मानाचा मुद्रा. रसिका हो, आतापर्यंत झालेला कार्यक्रम गण आणि गवळण शांत चित्ताने पाहून आम्हाला लाख मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल पुन्हा एकदा हौशी कलाकारच्या वतीनं सर्व तमाम माझ्या नमन प्रेमींना लाख शुभेच्छा. रसिका हो,